राशीन येथील शेतकरी यशवंत देशमुख यांचा 15 एकर ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी पडला आहे. शॉर्ट सर्किटमुळे अचानक लागलेल्या आगीने भीषण रूप धारण केले आणि त्यामुळे त्यांचा 15 एकर ऊस जळून खाक झाला. याबाबत त्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता प्रतिसाद मिळाला नसल्याचे त्यांनी सांगितले. आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांनी आग विझवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न केले, मात्र आग आटोक्यात आली नाही. त्यामुळे त्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. कर्जत टाइम्स, महादेव सायकर, कर्जत.